नमस्कार. आरवी किचन चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत सोलकढी. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 1 वाटी ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 कोकम किंवा तयार आगळ असेल तर तो घ्यायचा आणि चवीनुसार मीठ. चला तर मग सोलकढी किंवा कोकम कढी बनवायला सुरुवात करूया. आता या कोकमामध्ये आपल्याला सर्वात आधी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. कोकमाचे 2-3 तुकडे करून घेऊया. नंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून उंबळत ठेवायचे आहेत, म्हणजे त्याचा रस काढून घ्यायचा आहे. आता एक खोबरं, कोथिंबीर, लसूण व हिरवी मिरची मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालूया. आता हे मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. येथे मी बारीक वाटून घेतलेला आहे. आता याचा रस काढून घेऊया. गाळणीने गाळून घेऊया. आता हे खोबरं पुन्हा मिक्सरमधून बारीक करून पुन्हा त्याचा रस काढून घेऊया. अशा प्रकारे हा आपण खोबऱ्याचा रस काढलेला आहे. आता यामध्ये हा कोकमाचा रस किंवा आगळ घालून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. सोलकढी बनवायला शक्यतो ताजी कोकमं घ्यायची, त्यामुळे सोलकढीला चांगला गुलाबी रंग येतो. मीठ घालून घेऊया. येथे आपली सोलकढी तयार आहे. तुम्ही अशी सोलकढी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.